जेव्हा कोणत्या वर्ड मध्ये CIAN येतं काय CIAN काय सांगतो मी तिला ऍक्शन ऍक्च्युअली काय सर्व MA मॅथ GI MA थांबायचंय तुम्ही आता पाहतो MA मॅथ GI होणार स्पेलिंग आपण आताच बघितले काय आहे CIAN मग मॅजिशियनची स्पेलिंग काय होतीये MAGICIAN डोळे बंद करा सांगा मला मॅजिशियनची स्पेलिंग काय आहे व्हेरी गुड बघा 1 सेकंड पण नाही लागला पाठ करायला झाली पाठ ठीक आहे चला पुढचा वर्ड ऑप्टिशियन ऑची स्पेलिंग काय आहे ऑफ म्हटलं की ऑफ म्हटलं ऑफ ऑफची स्पेलिंग काय येते ओपी मी पुन्हा ऑप्ट म्हटलंय ऑप काय म्हटलंय समर OPT त्यानंतर ऑप्टी जर म्हटलं तर काय येणार OPTI आलाय ऑप्टीचं स्पेलिंग काय येतंय OPTI आणि आपलं शनचं स्पेलिंग आहे CIAN म्हणजे ऑप्टिशियनचं स्पेलिंग काय येतंय OPTICIAN पुन्हा एकदा OPTICIAN म्हणजे ऑप्टीचं सांगायचं आणि शनचं सांगायचं ऑप्टिशियन करा डोळे बंद OPTICIAN व्हेरी गुड क्या बात आहे पुढे आता काय स्पेलिंग आहे टेक्निशियन टेक्निशियन टेक्सची स्पेलिंग काय लिहितोय आपण TECH आणि नीची स्पेलिंग काय येते NI नीची स्पेलिंग स्टॉप युअर राईट ECH टेक नीची NI शनची CIAN पूर्ण टेक्निशियनची स्पेलिंग काय होती मग TECHNICIAN म्हणजे त्याच्यात कोणकोणते साऊंड येतात यात काय काय आलं टे आलंय ट आलंय नी आलंय आणि शन आलंय बरोबर टेक्निशियन चला पुढे टेक्निशियन टेक्निशियन डोळे बंद करून सांगितलं नाही ना टेक्निशियन हा करा आईज क्लोज नंतर ऑप्टिशियन ऑप्टिशियन व्हेरी गुड जबरदस्त आता सांगायचं टेक्निशियन टेक्निशियन वा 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 काय शिकले बाप रे मुलं 5 मिनिटात 3 मोठमोठ्या स्पेलिंग्स स्लो नेक्स्ट पॉलिटिशियन पॉलिटिशियन चल TO for ली LI पॉली TI आणि शन CIAN पॉलिटिशियन पॉलिटिशियन पॉलिटिशियनची स्पेलिंग कशी येते मग POLITICIAN पॉलिटिशियन सोबत म्हणू आपण POLITICIAN पुन्हा एकदा POLITICIAN पॉलिटिशियन LITICIAN पॉलिटिशियन इलेक्ट्रिशियन इथे काय होतं इले होतं बरोबर EL नंतर ट्री ट्री क आणि त्र म्हणते मी ट्री ट्रीचं काय येणार क इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियन चला
वाचूया. आता काय आहे क्लिनेशन. क्ल म्हटल्यानंतर काय येणार आहे क्ल. हा क आणि हा ल म्हणजे सी आणि एल क्ल. नंतर ई म्हटलंय क्ली म्हणून काय येणार आहे ई साठी आय क्ली. नंतर म्हटलं मी नी म्हणजे न आणि हा आय म्हणजे होणार नी क्लिनिशन. क्लिनिशन. चला सी एल आय फे म्हणतोय कारण इकडे काय आलाय स्वर आलाय म्हणून. ठीक आहे आपण याला काय म्हणतोय फे म्हणतोय. फॅ म्हणायचं का नाही फे. मी जर म्हटलं तर य आपण म्हणत नाही. ठीक आहे ए म्हणजे काय ते फक्त या लिंक पुरतं लक्षात ठेव बाकी ठिकाणी नाही. ए यानी की आणि हा शल सी ए आय एल चा सांगणार आहे शल. पूर्ण सी आय ए एल या पूर्ण स्पेलिंगचं साऊंड काय होतंय फेशल. मग आता एफ ए त्याला लावलं म्हणून आपण काय म्हणणार आहोत फेशल. चला मग एफ ए एफ ए सी आय ए एल फेशल. फेशल काय येणार आहे ओ डबल एफ आय सी आय ए एल ऑफिशियल आहे ऑफिस ऑफी आणि हे शल. चला वाचू आपण. फेशलचं सागर डोळे बंद करा. साऊंडचं स्पेलिंग काय येतंय आय. ऑफिशियल ऑफिशियल आणि ऑफिशियलची स्पेलिंग ओ डबल एफ आय सी आय एल ऑफिशियल. आता पुढचा वर्ड आहे हा आहे बघा क्र. सी आणि आर काय होतोय क्र परंतु त्याला पुन्हा यू लागलेला आहे म्हणून हा होतोय क्रू. काय होतोय क्रू. मग काय म्हणणार क्रुशल. क्रुशल. चला सी आर यू सी आय ए एल क्रुशल क्रुशल क्रुशल. ठीक आहे सांगता येईल सांगा. फेशियल पासून सांगा. पेची स्पेलिंग काय आहे मग एसपी काय येते हे बघा. हे स असल्यामुळे ब असल्यामुळे पी येत आहे आणि या मार्गासाठी ई येत आहे. काय होते स्पेस.
बघा स नंतर आहे क आणि हा आहे मात्रा म्हणजे या स साठी आहे एस, क साठी काय स्पेलिंग येतंय पी आणि या मात्रेसाठी काय स्पेलिंग येतंय ई. मग हा काय झाला स्पेल. आणि आपण पुढे काय लावतो शल. शलची स्पेलिंग काय आहे स्पेशल. स्पेशल. आता सोशल. सोशलचं पण सिंपल आहे एस ओ फक्त काय एस ओ आणि एस ओ सी आय एल सोशल. कमर्शियलचं बघा सी ओ डबल एम ई आर आणि सी आय एल. पुन्हा एकदा बघा सी ओ डबल एम ई आर सी आय एल. करा बरं एवढं स्पेलिंग लिहिलं. म्हणणार आहोत शसची स्पेलिंग काय आहे चला मग आता विशस. विशसची स्पेलिंग काय आहे वी आहे बघा व साठी काय वापरणार आपण व्ही आणि वी आहे म्हणजे विलांटी आहे म्हणून काय वापरणार आय. विशस. आणि शसची स्पेलिंग काय बघितली आपण विशस म्हणजे काय असतं बरं क्रूर व्यक्ती असतो ना विलन एखाद्या पिक्चर मध्ये असतो तसा क्रूर विशस. चला पण आपण इथे मीनिंग बघणार नाही आपल्याला फक्त वर्ड बघायचे. आता प्रिशियस. प्री स्कूल माहिती सर्वांना प्रीची स्पेलिंग काय असते पी आर ई प्री. मग प्रिशियसची स्पेलिंग काय आहे पी आर ई प्रिश आणि विशसची स्पेलिंग प्रिशियस पी आर ई सी आय ओ यू एस प्रिशियस. नंतर कॉन्शियसची स्पेलिंग काय सी ओ एन कॉन्ची स्पेलिंग आहे त्याच्या पुढे काय लागतंय स कंस. काय कंस माहिती आहे ना कोण आहे कंस कोण आहे रावणाचा मामा. चला कॉन्शियस सी ओ एन एस सी आय ओ यू एस कॉन्शियस. नंतर डिलिशियस. जामुन कसे असतात डिलिशियस. मग डी ई येणार आहे इथे. जरी डी ई चा साऊंड हा डे होत असला तरी आपण इथे काय म्हणणार आहोत डिलिशियस. डी हा काय आहे लिशियस डिलिशियस. ठीक आहे डी ई एल आय सी आय ओ यू एस. नंतर सस्पिशियस. ससची स्पेलिंग काय येणार सस एस यू. यूचा साऊंड अ असतो माहिती सर्वांना त्याला सूस नाही म्हणायचं सस. नंतर काय आहे पी. मग प साठी काय येणार पी आणि पी म्हटलं म्हणजे आय सस पी. आणि शसची स्पेलिंग माहिती तुम्हाला सॉरी आय ओ यू एस सस्पिशियस. वाचा बरं विशस प्रिशियस